ब्लू डार्टच्या कुरिअर गाडीचा पाठलाग केल्याप्रकरणी अटकेतील 5 जणांना येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी न्यायालयीन कोठडी सुनावली आहे। मुंबई गोवा महामार्गावरती वेताळ बांबर्डे पुलाजवळ 30 डिसेंबरला मध्यरात्री ब्लू डार्ट गाडीचा पाठलाग करून अडवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी सुजल पवार, राहुल शिरसाट, प्रशांत सावंत, प्रज्वल सावंत, राहुल नलावडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे। त्यांना शुक्रवारपर्यंत पोलीस कोठडी होती। पोलीस कोठडी संपल्यानंतर न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली। तसंच यातील मंदार सोनू उमळकर याला बाल सुधारगृहात पाठवण्यात आलं आहे। याबाबतचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप पाटील करत आहेत। गेलं का